कथा काल्पनिक आणि केवळ मनोरंजनासाठी बनवलेली आहे. ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही याची नोंद घ्यावी. कथेच्या शेवटी तुम्हाला काही विचार करायला ती नेमकीच भाग पाडेल याची मला खात्री आहे. पनवेल ते सातारा एक प्रवास भूताबर. मोबाईल फोन कट करतच सम्राटने तो खिशात ठेवला. इकडे सम्राट हा बस स्टँडमध्ये उभा होता. गावी साताऱ्याला जायला त्याला एकही बस भेटत नव्हती आणि पुन्हा फोन आला. हे बघ आई, मी कामात आहे, मी तुला उद्या कॉल करेल, प्लीज फोन ठेव. अरे बाळा, ऐकून तर घे. आईने असा प्रश्न केलाच होता आणि त्या क्षणी सम्राटने फोन कट केला. बाजूच्या व्यक्तीला असे वाटेल की सम्राट किती नालायक आणि खोटारडा मुलगा आहे, पण खरं असं काहीच नव्हतं. सम्राट हा कामात नसून गावी जाण्यासाठी स्टँडवर आला होता. त्याला आपल्या आईबाबांना हे सरप्राईज द्यायचे होते. मागील 1 वर्षापासून तो गावी गेला नव्हता, पण इकडे बस काही भेटत नव्हती, म्हणून सम्राटने प्रायव्हेट बसने जाण्याचे ठरवले. सम्राट हा बाहेर हायवेवर आला. तो बसेसची वाट पाहतच होता आणि त्या क्षणी एक थंडगार हात हा सम्राटच्या पाठीवर पडला. सम्राटने दचकून मागे पाहिले तर ते मागे विठोजी काका होते. अरे सम्राट बाळा, तू इथे कसा? तसेच सर्वांनी जोरात आरडाओरड सुरू केली, कारण की तिथूनच एक प्रायव्हेट बस येत होती. पूर्ण बस भरली. आता केवळ विठोजी काका आणि सम्राटच खाली राहिले होते. हे पुढच्या बसची वाट पाहत राहिले. इकडे विठोजी काकांनी सांगितले की मी देखील गावीच चाललो आहे आणि तू इथे आहेस तर मला समजून गेले, म्हणून मी तुला भेटायला आलो. सम्राट मनातून घाबरला होता, कारण की विठोजी काका हे त्यांच्या गावी काळ्या जादू करण्यात खूप प्रसिद्ध होते. लोक त्यांच्यापासून लांब पळायचे. सम्राट थोडाफार लांबच जात होता, पण नंतर सम्राटने विचार केला की हे निव्वळ लोकांना येडे बनवतात, मूर्ख बनवतात. लोक यांना का घाबरतात काय माहिती. असं बोलताच सम्राट हा विठोजी काकांच्या जवळ गेला आणि त्यांच्याशी छान गप्पा मारू लागला. विठोजी काकांनी सांगितले, बाळा काळजी करू नको, लवकरच एक माझी बस येईल, तीही आपल्याला गावीच सोडेल, आपण त्यांनी जाऊ. सम्राटलाही आनंद वाटला. बोलणे चालूच होते आणि त्याच क्षणी बस आली. दोघंही बसमध्ये बसले. बसमध्ये बसताच सगळे या दोघांकडे एकटक पाहत होते, जणू काय कुठल्या व्यक्तीला पहिल्यांदाच पाहिलं आहे. दोघंही सीटवर बसले आणि तो भयंकर प्रवास सुरू झाला. दोघांचा विषय निघाला आणि तिकीट वगैरे काढली. तिकीट काढताना तो क्लीनर एकटक सम्राटकडे पाहत होता. सम्राटने ती कागदी तिकीट घेतली आणि त्यावर तारीख ही 1 दिवस आधीची दिली होती, म्हणजेच 8 एप्रिल. सम्राटने वरती पाहिले तर तो क्लीनर कधीच त्याच्या जागी गेला होता. सम्राटने विठोजी काकांना सांगितले. त्याच विठोजी काकांनी सांगितले की जाऊ दे, त्याचं लक्ष नसेल. तिकीट खिशात ठेवली. तेव्हाच सम्राटने फोन काढला. तेव्हा आईचा फोन येत होता. पुन्हा कॉल उचलला आणि सम्राट बोलला, आई हे बघ, तुला बोललो ना फोन नको करू. अरे बाळा ऐक तर. सम्राटची आई एवढं बोललच होती. तेवढ्याच सम्राटने फोन ठेवला. सम्राटला असे दाखवायचे होते की तो खूप व्यस्त आहे. तेवढ्यात विठोजी काका बोलले, अरे बाळा फोन उचलायचा ना. सम्राट बोलला, अहो काका नाही या, मला ह्यांना सरप्राईज द्यायचंय. तसं मी बोललोच होते की मला या आठवड्यात मी गावी येणार आहे, पण नेमकी तारीख सांगितली नव्हती. सम्राटने मनातल्या मनात विचार केले की आता यांच्याशी बोलणे खूप झाले. तसंच सम्राट बोलला की मी सकाळचे न्यूजपेपर तसेही वाचले नाही आहेत. हळूहळू करून मी ते वाचण्याचा प्रयत्न करतो. सम्राटने सकाळचा न्यूजपेपर काढला, पण अंधारामुळे तो दिसत नव्हता. तसं सम्राट बोलला की जाऊ दे, मी मोबाईलमध्येच आता बातम्या वाचतो. सम्राटने ॲप ओपनच केला होता. त्याच वेळेला विठोजी काकांनी मोबाईलवर हात ठेवला आणि बोलले की बाळा, जे झालं ते विसरून जा, आता आपण गप्पा मारू. सम्राट हा आश्चर्याने बघत होता. सम्राट मनातल्या मनात बोलला की लोक यांना एवढे का घाबरतात, का यांच्याशी असे वागतात. आज आपण याचं कारण हे त्यांच्याकडनंच माहिती करून घेऊ. तसंच सम्राटने विषय काढला, काका मला एक सांगा ना, या जगात भूता असतात? अनेक थंड वाऱ्याचा झोका हा त्यांच्या जवळून गेला. दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि शेवटी विठोजी काका बोलले,
की मी तुला 3 भयभीत गोष्टी सांगेल आणि या 3 गोष्टींमधनं कुठली तरी एक गोष्ट अशी असेल ज्याला तू खूप घाबरशील, ज्याचा तुझ्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होईल. आणि जर तू घाबरणारच असशील तर कदाचित तुझा मृत्यूही होईल. सम्राटला इथे चीड आली आणि सम्राट बोलला, हे बघा काका, मी कोणत्याही गोष्टीला घाबरणार नाही. आणि हो, भूतबीत काय नसतं, तुम्ही गोष्ट सांगायला लागा. काका पुन्हा बोलले, विचार कर. हो हो, विचार काय करायचा, तुमची गोष्ट सांगायला लागा, बघा आज काय होतंय ते. तसे काका सांगू लागले. इकडे घरामध्ये फार आनंदाचं वातावरण होतं, कारण की सुरेश आणि सुभाने आपल्या 10 वर्षाच्या कष्टाच्या पैशाने 1 BHK फ्लॅट घेतला होता. त्यांना 12 वर्षाचा मुलगा पंकजही होता. त्यांनी हा फ्लॅट एका घरमालकाकडनं घेतला होता, अगदी स्वस्त दरामध्ये. ते घरात राहायला आले. हा वेल फर्निचर फ्लॅट होता. छोटीशी पूजाही टाकली आणि शेवटी यांचा आनंदाचा प्रवास सुरू झाला. एके दिवशी सुरेश हा घर साफ करण्यात व्यस्त होता. तसंच त्याला दिसले की घरच्या एका माळ्यावर तिथे एक फॅन आहे. त्यांनी त्याला तिथून काढले, त्याला साफ केले, तर तो एवढा आकर्षक वाटत होता, असे वाटत होते की तो फॅन नसून साक्षात एक हिरेचा फॅन आहे. दिसायला एवढा आकर्षक. या तिघांनाही तो फार आवडला आणि त्यांनी त्याच दिवशी तो फॅन इलेक्ट्रिशियनला बोलवून लावून घेतला. हा त्यांनी हॉलमध्ये लावला होता. सुभाला तर हा फार आवडला होता. सुभा रोज त्याच्याकडे एकटक पाहायची आणि अचानक ती त्याला पाहून एकटक हसायला लागली. कधीतरी वाटायची ती मस्ती करते. सुभाचे असे वागणे चालूच होते. एके रात्री साधारण 1:30 वाजले असते. पंकज पाणी पिण्यासाठी उठला. त्याने किचनमध्ये पाणी पिले आणि तिने असे पाहिले की बाहेर हॉलचा फॅन हा चालूच आहे. तो फॅन बंद करण्यासाठी हॉलमध्ये जायला लागला, तर त्याने जे पाहिले ते बघून त्याला धक्का बसला. कारण की त्याने असे पाहिले की त्या फॅनच्या खाली त्याची आई सुभा उभी होती. ती फॅनकडे बघून जोरजोराने हसत होती. पंकजने लवकरच आपल्या बाबांना बोलवले आणि दाखवले. सुरेशने लाईट चालू केली आणि सुभाला शुद्धीत आणले. सुभा बोलली, काय झालं? तसंच या दोघांना वाटले की कदाचित ती मस्ती करत असेल. ते दोघं झोपी गेले. दिवसानुदिवस असले प्रकार वाढूच लागले होते. कधी सुभा फॅनला बघत बसायची, तर कधी सीडीवरनं चढून तो फॅन साफ करत बसायची. तेही रात्री 2 ते 2:30 या दरम्यान. 1-2दा ठीक होते, पण सुभा अशी रोज रोज करायला लागली होती. एकदा सुभाचे असे करणे चालूच होते. तेवढ्यात सुरेश रागातच उठला आणि बोलला, तुझं काय चालू आहे? तुला त्या फॅनवर एवढं का प्रेम आला? सुभाने जे उत्तर दिले ते ऐकून सुरेशला धक्का बसला. एरवी मोठा आवाज न करणारी सुभा यावेळेला सुरेशला बोलत होती, हे बघ, मला हा फॅन माझ्या जीवापेक्षा खूप महत्वाचा आहे. तू जाऊन झोप. सुरेशला फार धक्का बसला. तो जोरातच ओरडला, सुभा, आणि सुभा शुद्धीत आली. सुरेशने ओरडायला चालू केले. तशी सुभा बोलली, मला खरंच माहित नाही काय झालंय, मला माफ कर काही चुकले असेल तर, पण हे बघ, मला नाही माहीत मी इथे कसे आले. सुरेशला सर्व खोटेच वाटत होते. सुरेशने वेळेतच तिला डॉक्टरांकडे दाखवले. मेडिसिन्सही दिले, पण त्याचा काहीच फरक दिसत नव्हता. सुरेशला माहीत होते की रोज रात्री 2च्या दरम्यान सुभा ही काय करते. इकडे पंकजही जागेतच होता. सुभा ही नेहमीप्रमाणे तशीच करत होती. पंकजने रात्रीचं जाऊन तिला शुद्धीत आणले. पंकज हा मागे वळणारच. त्यांनी जे पाहिले ते पाहताच त्याचा हृदयाचा ठोका चुकला. डोळे फाटतायत की काय अशी अवस्था झाली. कारण की पंकजने असे पाहिले की समोरच्या आरशामध्ये साधारण एक 30 वर्षाची बाई ही पंख्याला लटकलेल्या अवस्थेत दिसत होती. तिची जीभ बाहेर आली होती. तिचे डोळे हे लटकत होते. पंकजने लवकरच मागे बघितलं तर तो फॅन अगदी रिकामा होता. पंकजने काहीच सांगितले नाही.
पंकज हा त्या रात्री झोपी गेला. 1-2 दिवस गेले असतील. झोपायच्या आधी पंकजने सगळी हकीकत ही सुरेशला सांगितली. सुरेशलाही आश्चर्य वाटले, पण भूत पिशाच यावर सुरेशचा विश्वास नव्हता. त्या रात्री तिघही झोपी गेले. ती रात्र ही अमावस्याची होती. आज 2 वाजले तरीही सुभा उठली नाही. सुरेशला आनंद झाला. साधारण अर्धा तास झाला असेल. बाहेर कसली तरी आवाज येऊ लागली. तिची चाहूल ही सुरेश आणि पंकजला झाली. दोघांना जाग आली. त्यांनी पाहिले की सुभा तिकडे नव्हती. म्हणून दोघं लगबगीने उठले आणि हॉलकडे पळत गेले. तर त्या दोघांनी असे पाहिले की सुभा ही तिकडच्याच खुर्चीच्या मदतीने ही गळफास घेत आहे. सर्वात भयंकर दृश्य म्हणजे सुभाने ही साडी घातली होती, अगदी तीच साडी जी पंकजने त्या दिवशी त्या बाईच्या अंगावर पाहिली होती. सुभा ही मोठमोठ्याने हसत होती आणि बोलत होती, मला मरू द्या, मला मरू द्या. आणि जोरजोराने पुन्हा हसू लागले. हे काय चालू आहे? सुरेश जोरातच ओरडला, पण याचा काही उपयोग तिकडे होणार नव्हता. पंकजची न कळतच नजर पुन्हा त्या आरशावर गेली. तर पंकजने असे पाहिले की यांच्या समोर तर सुभा आहे, पण त्या आरशामध्ये सुभाच्या जागी तीच हाडळ आहे. पंकज जोरातच ओरडला. पंकजने सुरेशला सांगितले. सुरेशची नजर तिकडे गेली. सुरेशला एक धक्का बसला. त्या क्षणी सुभाने स्वतःला गळफास लावून घेतली. सुभा तडपडू लागली. इकडे पंकजा लांब फेकला गेला. इकडे सुभा तडपडत होती. सुरेश तिला वाचवायला जाणार. त्या क्षणी आरशातून आवाज आला, तुम्ही काही करा, पण तुम्ही हिला वाचवू शकणार नाही. इकडे सुरेश बोलला, ए हाडळी, तुला काय करायचं ते कर, पण मी माझ्या पत्नीला वाचवणारच. हे वाक्य पूर्ण झालेच होते आणि त्या आरशामधनं ती फास घेत असलेली हाडळ ही आरशातून बाहेर आली. हे दृश्य किती भयंकर होते हे वेगळं सांगायला नको. ती हाडळ पूर्णपणे सफेद पडली होती. तिची जीभ ही बाहेरपर्यंत लटकत होती. डोळे हे बाहेर आले होते. तिने पंकजचा गळा पकडला आणि जोरात जमिनीवर आपटले. सुरेशला मारू लागली. इकडे सुभा ही तडपडत होती. सुरेश तिला वाचवायला जाणार तेवढ्यातच त्या हाडळीने सुरेशला घट्ट पकडले. अगदी काही क्षणात सुभाचा जीव जाणार असे वाटत होते. त्या हाडळीने सुरेशचा गळा आता पकडला होता. त्याचे देखील श्वास कोंडले होते. सुभा हिचे डोळे बंद झाले होते. जवळपास असं संपलंच असे वाटत होते. आणि त्या क्षणी काहीतरी मोठा आपटण्याचा आवाज येऊ लागला. त्या हाडळीची नजर मागे गेली तर पंकज हा शिड्यांवर चढून मोठमोठ्याने पंक्याला आपल्यावर असलेला हातोड्याने मारू लागला. इकडे त्या हाडळीची ताकद आता कमी होऊ लागली होती आणि त्याच क्षणी पंकजने जोरदार प्रहार हा त्या पंख्याच्या असलेल्या पाईपावर केला आणि पंखा आणि त्याचबरोबर सुभा ही जमिनीवर कोसळली आणि ती हाडळ नाहीशी झाली. क्षणाचाही विलंब न करता सुरेशने हे सुभाला उठवले. सुभाला कसेबसे घेऊन बाहेर गेला आणि हे तिघही घराच्या बाहेर पडून घर लॉक केले. दुसऱ्या दिवशी घर मालकाला गाठले, म्हणजेच जुन्या घर मालकाला. त्याला विचारले तर त्याने असे सांगितले की त्याची पूर्व पत्नी ही त्याच घरी गळफास लावून तिने त्याच पंख्याला लटकून फास घेतली होती आणि तेव्हापासूनच त्या पंख्यालाच लागून तिची आत्मा तिकडे भटकत आहे. आणि तोच पंखा तुम्ही वापरायला काढला. तो पंखा मी कित्येकदा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण तसे काही झाले नाही. कित्येकदा जाळण्याचाही प्रयत्न केला, पण केवळ माझ्या हाती अपयशच लागले.
म्हणून तो मी तिकडे ठेवला होता आणि तुम्ही तो वापरायला काढला. असे बोलताच तिघांच्याही कपाळावर हे आट्या आल्या होत्या. इकडे सुभाचा जीव वाचला होता. हीच खूप मोठी गोष्ट. पुन्हा ते त्या घरी कधीच नाही गेले. असं बोलूनच विठोरी काकांनी आपली पहिली गोष्ट संपवली आणि सम्राटला बोलले की सम्राट, घाबरलास की नाही? सम्राट एका वेगळ्याच दुनियामध्ये हरवला होता. सम्राट घाबरला नाही असे जरी दाखवत असेल तरी त्याच्या मनात एक वेगळीच भीती आणि चंचल होते. आणि सम्राट बोलला, नाही हो काका, यात कसली भीती? मला नाही कसली भीती वाटली. तसेच काका बोलले, तू पहिल्या भयकथेमध्ये वाचलास, पण दुसऱ्या भयकथेमध्ये वाचशील का? तसेच सम्राट हा त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत होता. काय असेल दुसरी भयकथा? सम्राट दुसरी भयकथा ऐकून वाचेल, त्याच्या जीवाचं काही बरं वाईट होईल, तो साताऱ्यापर्यंत सुखरूप पोहोचणार, की साताऱ्याला पोहोचायच्या आत त्या दुसऱ्या भयकथेमध्येच सम्राटच्या जीवाचं काही बरं वाईट होणार? दुसरी भयकथा आपण ऐकू ही पुढील भागात, म्हणजेच पनवेल ते सातारा टू बी कंटिन्यूड. मित्रांनो, कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा, लाईक शेअर नक्की करा. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शन दिलेल्या मेलमध्ये नक्की पाठवा आणि फेसबुक पेजला नक्की लाईक करा.